नमस्कार. अमिताज किचनमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सांबार. मी ते आता मेदूवड्याबरोबर सर्व करणार आहे. यासाठी जे साहित्य लागणार आहे ते मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, तुम्ही पाहू शकता. प्रथम आपण 2 कप तुरीची डाळ घेऊन ती धुवून कुकरला आपण शिजवायची आहे. आणि कुकरला शिजवताना त्याच्यामध्ये 1 चमचा हळद आणि 1 चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. आणि ह्याला 3 ते 4 शिट्या देऊन डाळ शिजवून घ्यायची. आता आपण एक कढई घ्यायची. त्या कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून घेऊया. तेल तापलं की त्यामध्ये आपण मोहरी टाकणार आहे. मोहरी तडतडली की आपण कढीपत्ता टाकून घेऊया. आता आपण याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊया. आता आपण याच्यामध्ये कांदे टाकणार आहोत, 2 जे उभे चिरून घेतलेले आहेत. आता कांदा चांगला परतून घेऊया ट्रान्सपरंट होईपर्यंत. याच्यामध्ये मी हिंग टाकलं आहे थोडंसं. हे ऐच्छिक आहे, तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही टाकू शकता. आता 1 चमचा हळद टाकूया. एक चमचा लाल मिरची पावडर टाकली. तुम्ही याच्यात हिरव्या मिरच्या चिरूनसुद्धा टाकू शकता. आणि टोमॅटो टाकलेला आहे. याच्यामध्ये मी भोपळा घेतला आहे, लाल शेंगा घेतल्या आहेत आणि वांगी घेतले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्याच्यामध्ये भाज्या घेऊ शकता. तर ह्या भाज्या चांगल्या तेलावर परतून घ्यायच्या आहेत. त्याच्यामध्ये आपण मीठ टाकलं आहे. ह्या भाज्या चांगल्या तेलावर परतून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे सांबार बनवलं तर भाज्या जास्त शिजत नाहीत, क्रंची लागतात. आता ह्याच्यामध्ये मी एव्हरेस्टचा सांबार मसाला टाकला आहे. 1 ते 1.5 चमचा सांबार मसाला आपण ह्याच्यात टाकणार आहे. आता याच्यामध्ये आपण 1 कप पाणी टाकून घेऊया, म्हणजे आपल्या भाज्या आहेत त्या व्यवस्थित शिजतील. याच्यामध्ये जास्त पाणी टाकायचं नाही, कारण भाज्यांना पाणी सुटणार आहे थोडं थोडं. हे झाकून ठेवूया 10 मिनटं. आणि आता आपण आपली जी डाळ कुकरला शिजवून घेतली होती ती पाहून घेऊया. ती डाळ चांगली व्यवस्थित शिजली आणि आपण ती घोटून घेऊया. आता माझ्या भाज्या शिजत आल्या आहेत. आता आपण जी डाळ शिजवून घेतलेली होती ती टाकून घेऊया. तर हे व्यवस्थित ढवळून घेऊया. ह्याला एक उकळी आली की आपण ह्याच्यामध्ये सांबार मसाला टाकून घेऊया आणि चिंचेचा कोळ टाकणार आहोत आपण. त्याने एक सांबारला मस्त आंबट गोड अशी चव येते. तुम्हाला सांबार जितपत पातळ हवं आहे तेवढं तुम्ही पाणी टाकून घेऊ शकता. आता आपल्या भाज्या शिजलेल्या आहेत सर्व. त्याच्यामध्ये आपण 1 ते 2 चमचे चिंचेचा कोळ टाकलेला आहे.
त्याच्यामध्ये मी गूळ टाकला आहे. 1 चमचा एवढा गूळ तुम्ही टाकू शकता, 1 ते 1.5 चमचा एवढा गूळ. जितपत तुम्हाला आंबट गोड चव आवडत असेल त्या प्रकारे तुम्ही टाकू शकता. आता सांबारला चांगली एक उकळी येऊ दे. आता ह्याला मी वरून फोडणी देणार आहे. त्यासाठी एका मी पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये राई, 3 ते 4 सुक्या मिरच्या तोडून घेतलेल्या आहेत, थोडी कढीपत्त्याची पाने. ही फोडणी चांगली तडतडली की आपण ह्याला सांबारमध्ये टाकणार आहोत. त्याने सांबारला एकदम मस्त टेस्ट येते. अशा प्रकारे माझा सांबार रेडी आहे. तुम्ही मेदूवडा किंवा इडलीसोबत सर्व करू शकता. माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा.